नमस्कार विद्यार्थी मित्र हो. Now we'll discuss about the Newton's inverse square law of gravitation. You have studied about the centripetal force. What is the definition of the centripetal force? A force acts on any body which is moving along the circumference of a circle and directed toward the center of the circle is known as the centripetal force. And also you have studied about the uniform circular motion. If any body covers equal distance in equal interval of time is known as the uniform circular motion. You have studied it. मग नेमकं याच्यामध्ये न्यूटन्स इन्व्हर्स स्क्वेअर लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन, हाऊ कॅन एक्सप्लेन इट द युनिव्हर्सल? वी नो दॅट अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ द सेंट्रिपिटल फोर्स एनी ऑब्जेक्ट इज इन ए सर्क्युलर मोशन अँड टोवर्ड द सेंटर ऑफ दॅट सर्कल. कोणताही ऑब्जेक्ट सर्क्युलर मोशनमध्ये फिरत असताना तो कोणामुळे फिरतो? अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ द सेंट्रिपिटल फोर्स अँड डिरेक्शन ऑफ दॅट सेंट्रिपिटल फोर्स टोवर्ड द सेंटर ऑफ द सर्कल. मग याचा यूज करून आपल्याला इन्व्हर्स स्क्वेअर लॉ आयडेंटिफाय करायचा आहे. मग फर्स्ट वी कन्सिडर द एनी ऑब्जेक्ट हॅविंग द मास m अँड विच इज मुव्हिंग इन ए सर्क्युलर पाथ अँड दिस इज द सेंटर ऑफ द ऑर्बिट. की कोणताही एखादा ऑब्जेक्ट असेल की जो ऑब्जेक्ट मुव्हिंग अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल, हा सर्कम्फरन्स ऑफ द सर्कलने फिरत असेल विथ ए युनिफॉर्म स्पीड. सपोज this is the position of the any object having a mass m and distance between the center of that object and the center of the circle and object is d घेतलेले आहे. आपण d घेऊ शकतो, r घेऊ शकतो आपण. दिस इज द रेडियस ऑफ द सर्कल, रेडियस ऑफ द ऑर्बिट. that object is moving with a circular motion, uniform circular motion with a constant speed due to the effect of the force and that force is nothing but the centripetal force. त्यालाच आपण काय म्हणतो? centripetal force. But how many amount of the centripetal force is produced on that object? That is nothing but the F is equal to mv square by r, where m is the mass of that moving object, v is the constant speed of that object and r is the radius of that object and f is the centripetal force. Due to this centripetal force acts on that object, the object is moving in a circular path. मी याच्या अगोदरच्या पिरियडमध्ये सांगितले की ऑब्जेक्ट हा सर्क्युलर पाथमध्ये कधी फिरतो? जेव्हा त्याच्यावर सेंट्रिपिटल फोर्स ॲक्ट्स होत असेल अँड द ऑब्जेक्ट इज मुव्हिंग अलॉंग द पाथ ऑफ द सर्कम्फरन्स ऑफ ए सर्कल डिरेक्टेड टुवर्ड द सेंटर, तेव्हा एनी ऑब्जेक्ट इज इन ए सर्क्युलर मोशन. सेंट्रिपिटल फोर्स प्रोड्यूस झाल्यानंतरच किंवा ॲक्ट झाल्यानंतरच तो ऑब्जेक्ट काय होतं? सर्क्युलर मोशनमध्ये फिरतो. म्हणजे हे ऑब्जेक्टच्या बाबतीत पाहिलं. ॲट द प्लेस ऑफ द ऑब्जेक्ट, सपोज दिस इज द पोझिशन ऑफ द सन अँड दिस इज द पोझिशन ऑफ द एनी प्लॅनेट अँड डिस्टन्स बिटवीन देम इज आर. दिस प्लॅनेट इज मुव्हिंग अलॉंग द पाथ ऑफ द सर्कम्फरन्स ऑफ ए सर्कल अँड डिरेक्टेड टुवर्ड द सन. द डिस्टन्स बिटवीन द सन अँड द प्लॅनेट इज कन्सिडर ॲज ए आर. ॲट दिस टाईम हाऊ मेनी अमाऊंट ऑफ द सेंट्रिपिटल फोर्स ॲक्ट्स ऑन द प्लॅनेट बाय द सन. इथं सनने प्लॅनेटवर जो काही सेंट्रिपिटल फोर्स अप्लाय केला असेल दॅट इज ऑल्सो इक्वल टू एफ इज इक्वल टू एम व्ही स्क्वेअर बाय आर ना. तो सुद्धा तेवढाच असेल, कारण सनने प्लॅनेटवर सेंट्रिपिटल फोर्स ॲक्ट केल्यामुळेच प्लॅनेट्स आर रिव्हॉल्विंग अराउंड द सन इन ए स्पेसिफिक ऑर्बिट. आणि म्हणून इथं आपण काय घेतलेलं आहे की हाऊ मेनी अमाऊंट ऑफ द सेंट्रिपिटल फोर्स ॲक्ट्स ऑन द प्लॅनेट बाय द सन दॅट इज ऑल्सो इक्वल टू एफ इज इक्वल टू एम व्ही स्क्वेअर बाय आर, वेअर एम इज द मास ऑफ द प्लॅनेट. m काय आहे? मास ऑफ द प्लॅनेट आहे. अँड v इज द युनिफॉर्म स्पीड ऑफ द प्लॅनेट विच इज रिव्हॉल्विंग अराउंड द सन इन ए स्पेसिफिक ऑर्बिट. अँड r इज द डिस्टन्स बिटवीन द प्लॅनेट अँड द सन किंवा रेडियस ऑफ द ऑर्बिट. हेही आपण याच्यामध्ये घेऊ शकतो. गिव द इमॅजिन इक्वेशन नंबर 1 म्हणूया आपण. यू कॅन एक्सप्रेस द स्पीड इन द फॉर्म ऑफ द पिरियड. आपल्याला हे स्पीड जे काय आहे, व्हेलॉसिटी जे काय आहे ते काय करायचं? टाईम पिरियडमध्ये एक्सप्रेस करायचं आहे. मग इथं या प्लॅनेटला द प्लॅनेट इज मुव्हिंग अलॉंग द पाथ ऑफ द सर्कम्फरन्स ऑफ दिस ऑर्बिट टू कंप्लीट वन रिव्हॉल्युशन. म्हणजे हाऊ मेनी अमाऊंट ऑफ द डिस्टन्स इज कव्हर्ड बाय द प्लॅनेट विदिन ए वन रिव्हॉल्युशन. मी इथं लिहू शकतो द डिस्टन्स कव्हर्ड बाय द प्लॅनेट, डिस्टन्स कव्हर्ड बाय द प्लॅनेट इन वन रिव्हॉल्युशन. प्लॅनेट या ए पॉईंटपासून निघून परत त्याच ए पॉईंटपर्यंत जर येत असेल तर त्याला आपण वन रिव्हॉल्युशन म्हणतो.
मग हाऊ मेनी अमाऊंट ऑफ द डिस्टन्स इज कव्हर्ड बाय दॅट प्लॅनेट इन ए वन रिव्हॉल्युशन, दॅट इज नथिंग बट द सर्कम्फरन्स ऑफ ए सर्कल ना. and formula of the circumference of circle is nothing but the 2 pi r. हा सर्कम्फरन्सचा फॉर्म्युला आहे. म्हणजे डिस्टन्स किती कव्हर केलेला असेल 2 pi r. वी नो द फॉर्म्युला ऑफ द स्पीड ऑफ द एनी ऑब्जेक्ट v इज इक्वल टू दॅट इज दिस इज नथिंग बट द टोटल डिस्टन्स v इज इक्वल टू d by t, where t is the time period. That means the time required to complete the one revolution is nothing but the time period. But at the place of the distance covered by the planet in one revolution is 2 pi r. Therefore, at the place of the d, you can take the 2 pi r divided by t. हे आपल्याला लिहिता येईल. आणि मग त्यानुसार the value of the v is equal to 2 pi r divided by t and put up this value of the v in equation number 1. ही व्हॅल्यू इक्वेशन 1 नंबरमध्ये टाका. It will get f is equal to m, the value of the v is 2 pi r divided by t and divided by r ना. and it will get इथं ब्रॅकेट स्क्वेअर, it will get f is equal to m multiplied by 4 pi square r square divided by t square आणि ही सुरुवातीचं r, where this r and r get cancel. Which is remaining? The remaining is 4m pi square r divided by t square. But we know the Kepler's law. For adjust the Kepler's law साठी you can adjust this equation. Multiply by multiply and divide by, multiplied and divide by r square at the right side. राईट साईडला काय करा, r स्क्वेअरने मल्टिप्लाय करा आणि डिवाइड करा. देर इज नो चेंज इन दॅट इक्वेशन. इट विल गेट f इज इक्वल टू 4m pi square then r divided by t square multiplied by r square and divided by r square. हे ॲडजस्ट का करायचं तर आपल्याला केपलर्स लॉ याच्यामध्ये यूज करायचं आहे. कारण सुरुवातीला तुम्ही सांगितलेलं आहे की व्हेन न्यूटन प्रिपेअर्ड हिज थेरी ॲट दिस टाईम ही कन्सिडर द लॉज ऑफ द केपलर्स. आणि म्हणून इथं f इज इक्वल टू 4m, ठीक आहे, थोडं डार्क येऊ द्या. 4 इथं लिहा m देन pi square divided by r square and multiplied by r cube by t square. Look here, 4m pi square r divided by t square हे ओरिजिनल आहे आणि मल्टिप्लाय r square and divide by r square. इथं मी सुरुवातीला लिहिले 4m लिहिलेलं आहे, पाय स्क्वेअर लिहिलेलं आहे. r इंटू आर स्क्वेअर इज r क्यूब. हे r स्क्वेअर मी सुरुवातीला घेतलं, t स्क्वेअर नंतर लिहिलं. बट वी नो द केपलर्स विच लॉ, केपलर्स थर्ड लॉ काय सांगितले की टी स्क्वेअर इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द आर क्यूब. इट विल गेट टी स्क्वेअर इज इक्वल टू के आर क्यूब. देअरफॉर हे के लेफ्टला ना 1/k इज इक्वल टू आर क्यूब बाय टी स्क्वेअर आणि इथं आर क्यूब बाय टी स्क्वेअरची व्हॅल्यू पुटअप करा. इट विल गेट एफ इज इक्वल टू 4m पाय स्क्वेअर डिवाइड बाय आर स्क्वेअर इंटू आर क्यूब इंटू टी स्क्वेअर. याच्याऐवजी आपल्याला व्हॅल्यू पुटअप करता येईल 1/k अँड इट विल गेट एफ इज इक्वल टू 4m pi square divided by k into 1/r square, where this total term is constant. ही total term काय आहे, constant आहे. and it will get f is inversely proportional to the r square, and r is nothing but the distance between the sun and the planet. When it is expressed in the form of f is directly proportional to r square, inverse r square, आणि म्हणून त्याला म्हटलेलं आहे इन्व्हर्स स्क्वेअर लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. इथं निगेटिव्हला इन्व्हर्स म्हणतो आपण आणि हे स्क्वेअर, इन्व्हर्स स्क्वेअर लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. ॲक्च्युली दिस इज द सेंट्रिपिटल फोर्स exerted on the
planet by the sun. Due to this reason, planets are revolving around the sun in a circular orbit. म्हणजे हा ॲक्च्युली कोणता आहे? सेंट्रिपिटल फोर्स. पण मी याच्या अगोदरच्या एक्झाम्पलमध्ये सांगितले की सेंट्रिपिटल फोर्स इज ओरिजिनेटेड फ्रॉम द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. हेही कशापासून तयार झालेलं आहे? सेंट्रिपिटल फोर्स हा ग्रॅव्हिटेशनल फोर्सपासून ऑब्टेन झालेला आहे आणि म्हणून आपण त्याला म्हणतो न्यूटन्स इन्व्हर्स स्क्वेअर लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. ॲक्च्युली हा सेंट्रिपिटल फोर्स आहे, पण सेंट्रिपिटल फोर्स इज नॉट द टाईप ऑफ द फोर्स, इट इज ऑब्टेन्ड फ्रॉम द अदर टाइप्स ऑफ द फोर्स. मग इट इज धिस सेंट्रिपिटल फोर्स इज ऑब्टेन्ड फ्रॉम द gravitational force. Due to this reason you can say that Newton's inverse square law of gravitation. But gravitation force is very weak force as compared to the other forces. Gravitation force हा इतर फोर्सच्या तुलनेमध्ये खूपच वीक आहे. बट ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज व्हेरी इम्पॉर्टंट. कशासाठी इम्पॉर्टंट आहे? टू कंट्रोल ऑन द इन्व्हर्स अँड टू डिटरमाइन द फ्युचर ऑफ द इन्व्हर्स. म्हणजे इन्व्हर्सवर कंट्रोल ठेवण्यासाठी ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा उपयोग केला जातो आणि पुढचं इन्व्हर्सचं जे काय भविष्य आहे हे भविष्य ठरवण्यासाठी सुद्धा कशाचा उपयोग केला जातो? ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा उपयोग केला जातो. आपण सेफ्टी एफ हा जो आणलेला आहे सेंट्रिपिटल फोर्स आहे, पण सेंट्रिपिटल फोर्स इज नॉट द टाईप ऑफ द फोर्स आणि म्हणून दॅट सेंट्रिपिटल फोर्स इज ऑब्टेन्ड फ्रॉम द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. ड्यू टू दिस रिझन यू कॅन से दॅट दिस इज द न्यूटन्स युनिव्हर्सल स्क्वेअर लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. इन्व्हर्स शब्द आलेला आहे r⁻², त्याला म्हणतो इन्व्हर्स स्क्वेअर म्हणतो आपण. अँड ड्यू टू दिस रिझन यू कॅन से दॅट द इन्व्हर्स स्क्वेअर लॉ. अँड टुडे स्टॉप हेअर.